अगं दमयंती, ऐक ना. माझ्या सुनेला पण पुरणपोळी येत नाही आणि मुलीला पण येत नाही. आता मुलीला कर म्हणावं तर ती म्हणेल की आधी सुनेला शिकव, आणि सुनेला म्हणावं तर ती म्हणेल की आधी मुलीला येते का विचारा. करू काय, असा एक माझ्या मैत्रिणीचा फोन होता. मग त्याच्यावर तिनंच काढलेलं हे सोल्युशन म्हणून आजचा हा व्हिडिओ. ती मला म्हणाली, तू असं कर, एक पुरणपोळीचा सहज साधा सोप्पा व्हिडिओ तयार कर आणि मला पाठव. मग मी त्या दोघींनाही दाखवते, म्हणजे त्या दोघीसुद्धा परफेक्ट पुरणपोळी करू शकतील. तर चला पुरणपोळीची रेसिपीला सुरुवात करूया. तर आता पोळी म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मळावी लागते ती कणिक. तर इथं मी बरोबर आपली आमटीची जी वाटी असते ना, त्याचं साहित्य आणि प्रमाण घेतले, म्हणजे आपली पोळी एकदम गुबगुबीत मस्त आणि छान अशी होईल. तर ही आमटीची वाटी जी आहे ना, तीच एकच वाटी आपण सगळ्या साहित्यासाठी वापरणार आहोत. तर आता त्याच्यामध्ये एक चिमूटभर असं एवढंसंच मीठ घालून घ्यायचं. आता या कणकेमध्येच आपल्याला अगदी आपला पोहे खायचा जो चमचा असतो ना, तेवढा भरून तूप घालून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता, पण तुपामुळं ना ह्याला मस्त असा सुगंध येतो, म्हणून आपण इथं तुपाचा वापर केलेला आहे. अशी पोळी तव्यावर भाजली की नाही की खावीशी वाटेल एवढा छान सुगंध असतो ना, तो तुपाचा असतो. तर आता जी वाटी आपण घेतली होती ना, त्याच वाटीने अगदी अर्धी वाटीच, म्हणजे सुरुवातीला आपण शिकतोय म्हणून अंदाज येण्यासाठी अर्धी वाटी पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये एक चिमूटभर फक्त हळद घालून घ्यायची, म्हणजे आपल्या याला रंग छान येतो. आता चिमूटभराचं मापसुद्धा कसं सांगणार, म्हणून मग काय करायचं, तर चमचा जो आहे ना तो उलटा करायचा आणि उलटं टोक बुडवायचं. त्याच्यावर जेवढी येईल ना तेवढी हळद घ्यायची. आणि आता हे आपण थोडं थोडं करून आधी तूप चोळून घेऊयात आणि पाणी घालून कणिक चांगली मळून घेऊया. आता बघा, हे अर्धी वाटी पाणी जे घेतलं होतं ना, ते सगळं घालून झालं. हे पीठ चांगलं एकसारखं चोळून झालं. आता या स्टेपला आपण पाणी घालून थोडीशी कणिक अशी मळून घेतली की नाही, की काय करायचं, तर 2 चमचे मैदा घालायचा. आता तुम्हाला दाखवते, हा आपला पोहे खायचा जो चमचा आहे ना, त्याच चमच्यानी मैदा घालायचा. मैदा का घालायचा माहिती आहे का, तर मैद्यानी छान अशी याला तार येते, म्हणून आपल्याला याच्यामध्ये मैदा घालून घ्यायचा आहे. मग गहू कुठलाही असो, चिकट असो किंवा नसो, कधी कधी काय होतं, तर गव्हाचं दळण आणलेलं कधी कधी चिकट असतं, कधी कधी नसतं. मग त्याचं टेन्शनच नको, म्हणून अगदी 2 चमचे मैदा घालून घ्यायचा आणि नंतर हे सगळं एकत्र करायचं. आता आपण लागेल तसं पाणी घालूया. परत 1 वाटी पाणी घेतले, तर लागेल तसं पाणी घालून कणिक मळून घेऊया. आता ही कणिक भिजवण्याची जी ट्रिक आहे ना, ती तुम्हाला आत्तापर्यंत कुणीच सांगितली नसेल. अशी ही नवशिक्यांसाठी ट्रिक आहे. म्हणजे मग काय होईल माहिती आहे का, तुमची पोळी पहिल्यांदा करा किंवा खूप वर्ष झाली करत असू देत, अजिबात म्हणजे अजिबातच बिघडणार नाही. तर आता बघा, पुन्हा 1 वाटी पाणी घेतलं होतं ना, त्यातलं अर्धी वाटी पाणी शिल्लक आहे, म्हणजे साधारण 1 वाटी पिठाला 1 वाटीच पाणी लागलं. तर तुम्ही जर का मापाची वाटी हलवली नाहीत ना, तर तुमचं हे प्रमाण अजिबात कमी जास्त होणार नाही. तर आता छान अशी कणिक मळून तयार झाली आहे. हे बघा, आता पहिल्यांदा आधी कणिक मळून घ्यायची बरं का. आता ही भिजवलेली कणिक जी आहे ना, ती झाकून ठेवूया. अजूनसुद्धा कणकेची थोडीशी प्रोसिजर बाकी आहे. 1 मिनिटभर आपल्याला अशीच ही झाकून ठेवायची. आता ज्या वाटीने आपण कणिक घेतली त्याच वाटीने आपण ही हरभऱ्याची डाळ घेतली. तर आता ही डाळ स्वच्छ धुवूया. आता ज्या वाटीने डाळ घेतली ना, त्याच वाटीने आपण याच्यामध्ये 1.5 वाटी पाणी घालून घेणार आहोत. तर कधी कधी काय होतं, तर एखादी शेतातली डाळ असते किंवा विकतची पॉलिशची डाळ असते, तर ती शिजत नाही, म्हणून ना थोडंसं जास्ती पाणी, म्हणून आपण 1.5 पट पाणी घालून घेतलं. आता ही डाळ लवकर शिजावी, कुठलीही डाळ असू देत पटकन शिजावी, म्हणून त्याच्यामध्ये अगदी थोडंसं, म्हणजे अर्धाच चमचा खाण्याचं स्वयंपाकातलं जे आपलं तेल असतं ते तेल घालून घ्यायचं आणि पुन्हा याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची. आता याचं झाकण लावून कुकरच्या मी 3 शिट्ट्या करून घेते.
तर आता बघा, डाळ आपली कुकर लावून होईतोपर्यंत जेवढी ही कणिक भिजेल ना तेवढी भिजली. आत्ताच या कणकेला छान अशी तार आलेली आहे. तरीसुद्धा आपण पोळी मऊ गुबगुबीत होण्यासाठी आणि अजिबात म्हणजे तुम्ही कितीही पुरण भरलं तरी फुटू नये म्हणून ही ट्रिक. तर काय करायचं, एक अर्धा लिटर पाणी म्हणजे जेवढं बाऊल आहे ना तर त्या बाऊलमध्ये पाणी घालून घ्यायचं. नंतर हा गोळा छान असा तयार करून घ्यायचा. एक पातळ पांढरं फडकं घ्यायचं, त्याच्यामध्ये हा गोळा ठेवायचा आणि हा पाण्यामध्ये सोडून द्यायचा. आता हे आपल्याला एक 3 ते 4 मिनटासाठी असंच बुडेल असं ठेवून द्यायचं आहे. तर आता बघा, मस्त अशी आपली डाळ शिजवून तयार आहे. याच्या 3 शिट्ट्या केल्या, कधी कधी एखादी शिट्टी जास्तीची पण लागू शकते बरं का. तर अशी ही डाळ छान अशी शिजली. तर आता ही जी डाळ आहे ना ती आपल्याला वाटून घ्यायची. म्हणून एक डबा घेतला, नंतर पुरण वाटण्याची चाळणी जी असते ना ती चाळणी घेतलेली. आता त्या चाळणीवरती ही डाळ काढून घेऊया. आता ही डाळ वाटत असतानाच पहिल्यांदा हे जे पाणी निघतं ना ते आधी निथळून घ्यायचं, म्हणजे आपला आमटीचा जो कट असतो तो निघून जातो. आता बघा, हा कट आमटीसाठी काढून ठेवूया. आणि आता ही डाळ छान बारीक करून घेऊया. आता ही मी डाळ बारीक करून घेते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. कारण हा व्हिडिओ तुम्हाला लगेचच आता श्रावणात जेव्हा आपल्याला नैवेद्याला पुरणपोळी करावी लागणार आहे ना तेव्हा उपयोगी येणार आहे. म्हणून चॅनल सबस्क्राईब केलात की तुम्हाला सर्च करायला एकदम सोपं पडेल. लाईक केलात ना तर लगेचच तुम्हाला व्हिडिओ जेव्हा हवा तेव्हा सापडेल. तर बघा, डाळ छान अशी सगळी वाटून झाली. चाळणीतून सगळी तळापर्यंत डाळ खाली पडलेली आहे. आपला हा आमटीचा कट आहे ना, याची आमटी पुढच्या एपिसोडमध्ये नक्की पहा बरं का. तर हे बघा, आता ही चाळणी आपण स्वच्छ करून घेऊ. आता भांड्याचा फार पसारा करायचा नाही, म्हणून मग ज्या कुकरमध्ये आपण डाळ शिजवलेली होती त्याच कुकरमध्ये हे पुरण काढून घ्यायचं. म्हणजे ही शिजवून बारीक वाटून घेतलेली डाळ. म्हणजे मग काय होतं, अशी डाळ बारीक केली की पुरण चुकत नाही. आता ज्या वाटीने आपण डाळ घेतली, ज्या वाटीने कणिक घेतली त्याच वाटीने आपण इथं गूळ चिरून घेतलेला आहे. त्यामुळं अगदी गच्च वाटी भरून हा गूळ घ्यायचा आणि नंतर एक चमचाभर वेलदोड्याची पूड घालायची. आता हे सगळं एकत्र केलेलं मिश्रण गॅसवरती ठेवायचं आणि गॅस चालू करायचा. आता आपल्याला फार झंझट होत नाही बरं का. हा गूळ याच्यामध्ये एकसारखा वितळला गेला की नाही की झटकीपट पुरण तयार होतं. आणि या सगळ्या स्टेप्स फॉलो केल्यानंतर पुरण चुकायची भीतीच राहत नाही अजिबात बरं का. म्हणजे गूळ जास्त झाला का, पाणी जास्त झालं का, काहीच नाही. तर या स्टेप्समध्ये परफेक्ट असं पुरण तयार होतं. आता हा गूळ आपण विरघळून घेऊया. तर बघा, साधारण छान असा गूळ विरघळला की नाही की मस्त असं पुरण तयार झालं. फार झंझट नाही, गूळ व्यवस्थित झाला, कड सुटायला लागली, आपलं पुरण छान असं तयार झालं. आता एकदा फक्त हलवून घ्यायचं आणि हे बघा, आता यामध्ये अशी पळी घातली आणि ती पळी जर उभी राहिली ना तर समजायचं आपल्या पुरणाला छान असा चटका आलेला आहे. आणि हे बघा, कडेला अजिबात चिटकत नाही आहे. जितके वेळा फिरवून काढू तितके वेळा छान असं फिरून येते. आता हे आपल्याला पुरण पूर्ण थंड करून घ्यायचं बरं का. आता आपलं पुरण थंड होतं आहे तोपर्यंत ही कणिक जी आहे ना ती बघूयात. छान अशी तयार झाली बघा. तर यातलं पाणी असं हलक्या हाताने पिळून काढायचं आणि नंतर एखादं ताट किंवा परात घ्यायची. आता या ताटामध्ये मी काढून घेते. बघा, कणकेला एवढा छान मस्त असा चिकटपणा आला आहे की नाही, छान तयार झाली आणि एकदम मऊसूत सॉफ्ट.
आता याला फक्त एक तेलाचा हात लावूयात आणि छान अशी कणिक मळून घेऊयात. पुरणपोळीचं एक वैशिष्ट्य आहे की पुरणपोळी बिना तेलाची फार छान अशी होत नाही, थोडंसं तरी त्याला तेल वापरावं लागतं. तर आता बघा मस्त अशी आपली कणिक तयार झाली. तार तुम्हाला बघायची का एकदम छान आली आणि कुठंही आपली फडफडीत कणिक राहिलेली नाही आहे. आता पोळपाटाला पोळी चिटकू नये म्हणून मी बघा आपला जो घरीच एखादा प्लास्टिकचा कागद असतो ना, तो फक्त जाड बघून म्हणजे असं थोडासा जाडसर असावा, तर तो त्याच्यावरती ताट ठेवून गोल काढून त्याच्या अशा 2 शीट तयार करून घेतल्या. म्हणजे पोळपाटाला आपली पोळी अजिबात चिकटणार नाही आणि अगदी सुपारी एवढी कणिक आणि ताटभर पोळी. कशी? चला लगेच सुरुवात करूया. तर आता याचे आपण गोळे तयार करून घेऊया. आता याला लागलं ना तर थोडंसं तेलाचं बोट म्हणजे लावून घ्यायचं. काय होतं, हाताला कणिक चिकटणार नाही, कारण तार छान आली, कणिक छान चिकट झाली. तर आता उंडा करायची पण अगदी सोपी पद्धत, म्हणजे असं एकावर एक ठेवायचं आणि जेवढा आकाराचा हवा ना उंडा तेवढी ही कणिक अशी पसरून घ्यायची. झालं, एकदम सोपं. म्हणजे उंडा येत नाही, मोडत नाही वगैरे ती भानगडच नाही. तर बघा आता ही कणिक तर छान अशी तयार झाली. हातावरती घेऊया आणि याच्यामध्ये पुरण भरूया. आता कणिक किती घेतली हे तर तुम्ही बघितलं. आता तुमच्या हातामध्ये जेवढं मावेल ना तेवढ्या पुरणाचा जरी गोळा घेतलात तरीही चालेल. तर असा पुरणाचा गोळा घ्यायचा आणि सगळ्या बाजूनी छान अशी कणिक याला गुंडाळून घ्यायची. आता हे करत असताना आपल्याला आधीच बारीक गॅसवरती तवा तापत ठेवायचा बरं का. तर हा उंडा असा करून झाला, चारी बाजूनी म्हणजे पोळी आपली फुटणार नाही, एकसारखी होईल. आता थोडंसं या कागदाला तेल पण लावून घेऊयात. आधी तर प्लास्टिकच्या शीटवरती पोळी फुटतच नाही, पण तरी पण काळजी म्हणून थोडंसं. आणि आता नंतर याच्यावरती दुसरी शीट झाकायची आणि हाताने फक्त असं फिरवायचं. हे बघ कशी मऊसूत छान तयार होते पोळी. लाटायची अजिबात गरज लागणार नाही. आणि अगदीच जर का तुम्हाला लाटून करायचं असेल ना तर लाटणं घ्यायचं आणि हलक्या हाताने असं फिरवायचं. आता या सगळ्या टिप्स नवशिक्यांसाठी आहेत बरं का. मग काही जणी म्हणतील की हां हे तर आम्हाला माहिती होतं, पण इतकं परफेक्ट यायचं असेल ना तर ते आपल्या नवशिक्यांनाच उपयोगी येईल. तर बघा काठापर्यंत छान असं पुरण गेलं. लाटण्याने अगदी हलक्या हाताने करा किंवा नुसत्या बोटांनी असं सरकवलं तरीही चालेल. जेवढी हवी ना तेवढी मोठी पोळी तुम्ही करून घ्या. आता सुरुवातीला पहिल्यांदा करताना ना छोट्या छोट्या पोळ्या केल्या म्हणजे मग तुम्हाला हळूहळू त्याचा अंदाज येत जाईल आणि मग परफेक्ट पुरणाची पोळी तुम्हाला करता येईल. तर बघा चिटकायची भानगड नाही, फुटायचा प्रश्न नाही आणि एकदम मऊ गुबगुबीत अशी पोळी तयार होते. आता अलगद हाताने हा वरचा कागद सोडवून घेऊया. तर बघा हा कागद असा निघाला. थोडंसं कुठं चिकटलं म्हणजे दाब जास्ती झालं ना तर चिकटण्याची शक्यता असते. घाबरू नका, पोळी भाजताना अजिबात टेन्शन घेऊ नका. तर आता ही लाटून झालेली पोळी तव्यावरती टाकून घेऊयात. आता फक्त बोटाने लाटली असल्यामुळं अगदी मऊ लुसलुशीत आणि हलकी होते. रंग तर तुम्ही बघा. आता तवा तापेतोपर्यंत गॅस मध्यम होता, पण नंतर मात्र गॅसची आच जराशी मोठी केली आणि आता ही पुरणपोळी मस्त अशी झाल्यानंतर त्याला वरच्या बाजूला पलटी केल्यानंतर थोडंसं तेल लावून घेऊया आणि लगेच दुसरी बाजू पलटी करूया. बघा जशी जशी ही पोळी भाजली जाईल ना तशी तशी ही फुगत फुगत जाते. आहा मस्त. आता काठापर्यंत भाजून घ्यायची म्हणून काय करायचं तर अशी छान पोळी भाजत भाजतच एकदा पोळी अशी फोल्ड करायची. म्हणजे काय होतं तर पोळीचे काठ छान असे भाजले जातात.
काय मग आवडली का अशी टम्म फुगलेली मस्त इकडून वाफ जाणारी पुरणाची पोळी? आता चला या जवळच्याच सणाला मस्त अशी ही पुरणाची पोळी तयार करा. आपण काठापर्यंत छान अशी ही भाजून घेतलेली आहे आणि ही पोळी ना जोपर्यंत शिल्लक आहे तोपर्यंत मऊ लुसलुशीत राहते बरं का. आता एवढ्या साहित्यामध्ये मध्यम आकाराच्या 6 पुरणाच्या पोळ्या तयार झाल्या. या अंदाजाने तुम्ही तुमचं माप घेऊन किती आकाराची, किती प्रमाणात, किती पोळ्या करायच्या हे ठरवून साहित्य आणि प्रमाण घ्या आणि मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की ही पोळी तुम्हाला मस्त खरपूस अशी भाजलेली पोळी आवडली का.